सुझुकी टू व्हीलरची धमाकेदार समर ऑफर। उन्हाळ्याच्या सुट्टीत प्रवासाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी श्री विनायक सुझुकी घेऊन आले आहेत। सुझुकीच्या सर्व गाड्यांवर आतापर्यंतच्या सर्वात भारी डील्स। संपर्क 94 23 98 97 81, 94 23 98 97 83 आणि 86 05 58 63 76। सध्या किल्ले विजयदुर्ग येथे पर्यटकांची वर्दळ वाढलेली पाहायला मिळते। पर्यटनामुळे हॉटेल व्यवसाय तेजीत असून वर्दळीतही वाढ झाल्याचं चित्र आहे। पाहूयात। आम्ही कल्याण मुंबई इथून विजयदुर्ग किल्ला पाहण्यासाठी आलेलो आहोत। तसं लहान मुलांना क्रिसमसची सुट्टी लागलेली आहे, मुलांना सुट्टीला कुठेतरी घेऊन जायचं। मुळात आम्ही कोकणातले असूनही आम्ही बरेच वर्ष इकडे फिरकलेलो नाही, तरी यावर्षी आम्ही ठरवलं होतं की विजयदुर्ग किल्ला बघण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत। आणि खरंच अप्रतिम असा विजयदुर्ग किल्ला आहे। सर्वांनी पाहण्यासाठी ते यावं म्हणून आहे। किल्ल्याची तेवढी परिसर तसा आहे आणि खरंच किल्ला जितका आतून बघण्याइतका आहे तितकाच बाहेरूनही सुंदर दिसतो। आम्हाला इथे येऊन कळालं की इथे बोटिंग सर्व्हिस दिली जाते, खूप स्वस्त भावात बोटिंग सर्व्हिस दिली जाते, ज्या अर्थी ते आपल्याला किल्ल्याच्या चारी बाजूने फिरवतात आणि तो बाहेरूनही तेवढा सुंदर बंगला दिसतो आणि आतूनही खूप सुंदर आहे, मेंटेन आहे। तरी शासनाने याची डागडुजी थोडीफार ठेवली, मेंटेन ठेवला तर खूप सुंदर अप्रतिम। शक्यतो महाराष्ट्रामध्ये आपण कोकण भागामध्ये बहुतेक गोष्टी बघण्यासारख्या आहेत। जसे आपण इथे विजयदुर्ग बघितलं आहे, पुढे देवगड इथे गेलो तर आपल्याला कुणकेश्वर बघण्यासारखे आहे। कुणकेश्वर त्याप्रमाणे मालवणमध्ये बहुतेक ठिकाणी देवस्थाने आहेत। मालवण किल्ला आहे, सिंधुदुर्ग किल्ला आहे, त्यापुढे तारकर्ली बीच आहे, जो सुंदर तारकर्ली बीच आहे, जिथे शुद्ध पाणी म्हणजे ज्या अर्थी आपण मुंबईमध्ये तसं दूषित आहे त्यासारखं नाही आहे। तिथे मुलं खूप एन्जॉय करतात। त्याचप्रमाणे पुढे देवबाग आहे, तिथे काही गोष्टीमध्ये आपल्याला स्कुबा डायव्हिंग या गोष्टी फॅसिलिटी अवेलेबल आहेत। त्या मुलं करायला खूप आनंद होतो त्याच्यामध्ये। मुलांव्यतिरिक्त ज्येष्ठांनाही त्याचा आनंद घेता येतो। त्यामुळे मला असं वाटतं की आपण कोकणातल्या सौंदर्य हे एक्सप्लोर केलं पाहिजे। मी तर न्यूज चॅनल आपल्या मार्फत मी सांगू इच्छितो की हे तुम्ही एक्सप्लोर करा की कोकणामध्ये बहुतेक लोकांनी येण्यास आत्ताच गोव्यामध्ये कसं होतं की पर्यटन स्थळ म्हणून गोव्याला सर्वजण बहुतेक जण गोव्याला जाण्याचे इच्छुक असतात, पण मला असं वाटतं गोवा व्यतिरिक्त की जस्ट 30 ते 40 किलोमीटरवर आपलं कोकण सुरू होतं आहे आणि कोकणामध्ये अशा काही सुंदर सुंदर ठिकाणं आहेत की जिथे आपण व्हिजिट केलीच पाहिजे। ज्या अर्थी गोव्याला कसं झालं की पोर्तुगालीन किंवा इंग्रजांच्या काळापासून काही त्यांची वास्तू आहेत, त्यामुळे फॉरेनर तिथे जास्त व्हिजिट करतात। पण दुसरी गोष्ट अशी आहे की आपल्या कोकणामध्ये ही पुरातन काळापासून काही अशी अचानक ठिकाणं आहेत, बहुत सुंदर ठिकाणं की जिथे आपण व्हिजिट केली पाहिजे। जसे बीचेस आहेत, किल्ले आहेत, महाराजांनी बांधलेले सिंधुदुर्ग किल्ला, विजयदुर्ग किल्ला, अशी सुंदर सुंदर किल्ले इथे आहेत। त्यामुळे मला असं वाटतं की पर्यटनाचं विकसित करून सरकारने पर्यटनासाठी हे एक्सप्लोर केलं पाहिजे आणि जास्तीत जास्त लोकांनी ते व्हिजिट दिली पाहिजे। मुळात कोकणामध्ये मत्स्य व्यवसाय आहे, मासेमारीसाठी उत्कृष्ट असे बंदरही आहेत। देवगड बंदर आहे, देवगडचा किल्लाही बघण्यासारखा आहे। मला वाटतं इथे यावं, चांगलं वाटतं। ठीक आहे।